तुमक सगळ्यांके कन्नड राज्योत्सवाचे हार्दिक शुभाशय. आम्ही घरा भितरी आमची गलुल्लेले री भायरी दुसरे जण लोटो कन्नडच उल्लो का नव्हे. कसा म्हणतात तुम्ही कमेंट्सान तिल्सी येती ते. आणि आजी आमगे लन्नुलनी अम्मणिले ಡ್ಯಾನ್ಸ್ ಅಸಿಲೆ ಭಾರಿ ಲಾಯಕ್ ಅಸಿಲೆ. ಹಾವ ಅತ್ತ ಇಲ್ ಮಾತ್ರ ತನ್ಯನಿಕೆ ಏನಿತಿ ಕೈಂಚಿ ಬಸ್ಲಿಂತಿ ಮಾಕ ಬೈಸುನು ಪಾಯು ಕೂಟು ದುಕ್ಚ ಸುರ್ದಲ್ಲೆ. ಹಾವನಿ ಹೊಳೆ ಮಾ ಉಲೈತಚಿ घरा इलिंती ती तिगल घरा चमकली हाव हंग इले. आणि तुमगेल चढू अल्परा प्रोग्राम असेल की अब्बा सद्या माराया अम्मल तशी आम्ही ओग्गी घरा इलिंती तशी गलरी आम काजी पिझ्झा मेलची ग्यारंटी. होई गो अम्मल हತ್ತದಕ್ಕುನು ಫಸ್ಟ್ पिझ्झा ಗೆತ್ತಲ್ ಹಾವಂತಿ. हो ಅನ್ನನಿ ಅಮ್ಮನಿ ಐಲಿಂತ್ಮು तुमगेल अम्म खै ಹೆಸ್ರೆ अम्मवे तिगल कोणकी फ्रेंड मेली म्हणो पंचायतीक मात्र रबल्या आम्ही करतात म्हणो घरा वचती हावेतन पिझ्झा हाडता म्हणल्या तशी जाऊन आम्ही वगोग्गी घरा इलिंतो नम्मा. कसने तुमगेल अम्म पिझ्झा पण हडतकेवे कोण बतो पिझ्झा मग ಗೊತ್ತಿಸಿಲ್ ಮನ್ಕೆ ಗಾಯನ ಕೊನೆ ಅಜ್ಜಿ ನಾಮು हे कोण बा पिझ्झा. हो बहुशा कोणकी दूरचे बाप की माम की कोणकी असका. हा असं अनमा ते पिझ्झा नाही गो पिझ्झा खाऊच पिझ्झा गो अम्मा काहीतरी हाडत मग हावनी अम्मानी लढाई मानगन खातात मग ते गो. अय्यो त्या पिझ्झवे हा कळले त्यांची नव्हे कट करताना पुणसा मॅनशीत एकेत पळे त्यांच नव्हे. हे बा माक नाकते तुम्ही खायती अनमन काय ना ते लाईक दले नाटलार आम केक कुड काही मेळ नासिले आणि वेरी हिन काय ना तिले पण हडका त्यात नमक लाईक खाऊचा मेळता. ओहो अम्मा नैल कुडले धावनचनो पिझ्झा घेऊ का म्हणतो प्लॅन केलावे. आज मात्र सोडाय ना ग अम्मा नैल तक्षण अम्मा हत्तदकून पिझ्झा घेऊन फर्स्ट कुडक खत्तलो हावांची नक्कनो हे अम्मनी केद्र गांग घेतलेली तुक मैली एक कुडक काही मेळेस ना नुतोची अम्मन हलतेत ना वंटून खाऊया मिगेल सुद्धा इलारी गोतच नव्हे तुका. ओहो सलवत मन भाई मे तका चशुलेत असतो प्रदाय ना ग अम्मन हत्तदकून फर्स्ट पिझ्झा घेतल हावांची. आत्तानी अम्म एತ್ತನವೇ ಕಸಲ लढाई मारतात तुम्ही. होई अनमा घराम तो लढाई कर दवचनच म्हणो हा म्हणू तर असले रे हो मग किडेत नव्हे. राब रे अन्नो राब हा मंची धाव नचनो पिझ्झा घ्या दलरे हा अम्मणी म्हण कसला शंगा राब तू मग केंकिला नव्हे आजे परिणाम पड. हो अम्मैली ये चले हगुर अयो अड्डोळ पडलीची. अय्यो अम्मा राम गो मणी धाव नचून निसन पडली तशी डोका अम्मा मग गोत ना आता तू एक हे संदर्भात सूट होत असेल पण संका मिळत संकटीची. हा पद एकच संत पडे. धावनु येवनु पायु निसरनु दडक्का बुडुक्क दडक्क मोणु उमतीची पल्ली अमणी उमतीची पल्ली. अम्मा अन्नन सांगले म्हणो तुम्ही केलवेरी पद केलवे राब करते तका हाव अम्मानी तू गेले बहिणी हे गरा माराणी हाव कन्मणी. अय्यो नक मारे ती नका हे पद ऐकून कन्न वाटत पडचे बाकी हाव थंग दुकुनो. अब्बा सद्या चमकलो मुकार कसन संस्क म्हणून मग गोत नासिले.